काय मंगल्याची स्थिती चाललेली ऐकल्या काय करतो लगीन झालंय खरं संसारात पडलंय खरं तू सांगताय पण जर का तुमका मंगल्याची गोष्ट सांगले ना तर तुम्ही दळा रडताले ऐकले आज माझ्या नशिबात काय घडला ह्या तुमका सांगते ऐका बापूस माझो या मी लहानाचा मोठा झाले त्या बापूस माझो लागलो पोरागो तुझा आज लगीन करू वया आता याचा मोठा झालं पुन्हा प्रत्येकात सांगत गेलो त्यावेळी काय केलं नाही धर्मा यांच्या बरोबर आमच्या बांदेकर भाऊच्या आमच्या बाबा बरोबर बांदेकर भाऊजी होते त्यांच्यानी स्वर्ग काढल्यानी आणि माका म्हणाले पोरागो अरे तुका का नाही गो बघून येतो तेव्हा ते काय कर नटन टाटन बरा राव माका रातभर निघू लागता एक तरी हडेन एक तर परत नाही पुशीन केव्हा एकदा उजवाडला हा झाला जेव्हा उजवाडला तेव्हा माका काय दिसला घो येतलो माका बघतलो त्याका मी पसंत करतलो तो माका पसंत करतलो आमच्या काय आहे जामा आमच्या घराची खिडकी होती मी खिडकीतून बघू जातो पुराडी पुढे आणि पाठसून धोरो तेव्हा आता काय झालं माहिती सामा आम्ही खिडकीला तुम्ही होतो का आमच्या घराची पेट्रोली उंच होती ऐकले पेट्रोली उंच होती तेव्हा काय ला पुराडी पुढे येलो आणि पाठसून नवरा होतो तेव्हा काय झाला आमच्या पेट्रोल आपटला आणि घापच पडलो नशीब माझा तो पाया लंगडं हो पुन्हा तो काय मोडलोय असं करून इल्ले स्वर्ग तिला मोडत गेलं आणि शेवटी काय बापू सुनारालो परागो आज असं आल्या मी नसतं पिकलेला पान तेव्हा गळाच्या सहाय्य होता ना त्या बापाशी माझ्या बापाशी असते खूप माझा बापू एकदम साधो तेव्हा म्हणलो तेव्हा काय केलं नाही असं आमचे जेबा भावाजी त्यांच्यानी माका स्वर्ग लढली आणि म्हणाले सध्या रे तुझ्या पोराचा ना शोभासारखं पोर असा आणि कुंभियासारखं गगगवीत असा तुझ्या पोराक शोभतलो सुखाचा संसार होतो अरे घर भरण दार होताना माझ्या बापाशी सांगल्या मोठा करून सांगल्या त्या बापून लागलो पोरागो आता तरी स्वर्गात मोड नको माझ्या डोळे उघडे असं तरी लगीन कर पुन्हा मी त्याला पसंत केलं तर जाग आमची परिटाची होती असं ना तेच पदीन माका आज माझं घो मिळलो पण घो मिळलं तर मिळ हो त्याच्याने संसार केला संसार करून काय उपयोग त्याचा छंद होतो दारी येतो दारी सगळी वाट लागली शेजाऱ्या पाजारा विचारलं तुमच्या पण सांगतील आपल्या शेजारी पाजारी आपल्या नवऱ्याचा सांगायचे नाही त्या आपला पोर जरी खोटं असलो तरी त्या पोरांना सांगितलं दुसऱ्याच्या पोराचा विश्वास करतले तसा आज माझा विश्वास केल्याने बघताय तर काय त्याच्या घरात काय नाही तिला तर काय खुशी पिळा पडली आणि काय बघताल्या पुढला झाकला आणि पाटला उघडा जर काय वारायचं त्या पुस्तकड्या जाताना त्या दिसताना नाही तरी मी असा शेवटी माझं घोट दोन त्याच्या आवडात त्याच्या नावाने कपाळाच्या कुंकू लायतं त्याच्यावर संसार करतं किल्लेलो कपडे धुतोय त्याच्यावर बसा आज संसारात रमतोय त्याच्यावर संसार करतात त्याच्यावर कपडे धुवून लागतात पण काय माझा उपयोग असलेलो पैसा नसलेलो तो आपलं सोऱ्यातच खाता खाल्लेले कपडे मी धुतोय इस्त्री मारतोय आणि त्याच्याकडे देतोय तरी त्याचा काय उपयोग होता त्याचा शून्य उपयोग संसारात काय असा तर प्रत्येक माणसात आपल्या नवऱ्यात सुख असावा असायचा असता ऐकले माझ्या नशिबात सुख नाही माझ्या नशिबात तू त्याच्यासारखं माका भोग आवलो त्याचा काय उपयोग ज्यांनी तरी माका फसवल्या माझ्या संसाराचा विश्वास केला आणि माझ्या आयुष्याची माती केल्या ज्यांनी माका बोलता
सकाळी करतो का आता बरं येतो येतो जागर काय पाय लागायचो नाही पहिल्याच्या वेळेत बघून ठेव तो माझा काय उंचा मागा पगड्यात का पटक तुमच्या कळ मागतात अरे मा घराचा फुलणादार उघडा असा फुलणादार उघडा घालून या गेला कोण वा वा मंगळ्या हे कान फुटले वारो भरला नाही कानात मंगळ्या गो रे एका दिवसाचं कळ तर बाळ माणूस गेला कोण गो मंगळ्या गावात किती आरड मारतो गावात आरड किती मारतो घरा दिलाय मा तुका जो साथ घातलं माझी आरड झाली गो तर काय अगो. तुला गावात कळता मी या घराला दिलाय तो आवाज कळवून दिसतोय तर मी कित्याक साथ घातलं किती घातलं घरात असं एका खुई गेलं कोण घातलं अगं तू माका सांगतलं हा? अगं वाईट सवार तुका गावली सगळ्या शेजाऱ्यांची दारा मळतलं म्हणजे तुझा घे कसा माझा घे कसा पानाचे चमाडे मारून मारून गजालीचो थाट व्हायचं काय? तुला विचारायची घरात घेतो मागे असा काय विचारतोय वाटे वेळेला माझा घर घराचा फुलला दार उघडा केले गो किती आहे? आणि तू खाई गेलाय मी या तू काही विचार पाटल्या अटॅक बसलेलो गो फुलला दार उघडा घालून पाटल्या दारा किती गो किती आहे? तू तर विचारतय तुका किती आहे? पाटल्या दारा किती ऐकल्या काय ऐकल्या सांगशील तेव्हा ऐका ऐकतो ना मा माझे कान फुटल्यावर तुला कोणी नाही. सांगणार नाही. तुमचं पाय जागा लागणार नाही म्हणून तुम्ही काही विचारतो बाबा, माझ्या पायाची त्या काही काळजी करू नको पाटल्या किती बसून काय आहे विचारतोय पाटल्या जरा किती बसून आहे का? किरा गो ती रसबाई खेळ बघल्यास मा रसबडी ते हो. काय झालं त्यांचं ती का घडून जायला काय ना हा. त्याका वाना सळकले सवाक चोलोच वान पुन्हा धाव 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 करीत होता ना माका पाटल्या माहितीच असा वानरान घडूला पालताय आणि एकदा काय घडूला वानर सवाकलो औषधपत घडूला सोपायला शिवाय गावतो मी तुका या विचारतो ह्या घडूल्यात जो वानर सवाकलो तो योग्य असा का कळव कळव
त्या वानरान हाकून तुया फाटल्यावर गेलं एवढं मोठं लांबलं घर असलं असलं तिथलं तर काय गावाचं का घडूला असाच तसा म्हणजे माझ्या तुमचा संशय कोणी हौशी शपथ नाही या संशयाचा काय बोलतो हात टाकतात माझ्या अगं घडूला होतंय घडूला केळी घडूला थैतला होई दाखवायचं थैतला होई दाखवायचं आणि माझा वांग्या डाळीने किती गो बघतो कित्याक म्हणजे काय गो पाय जागार लागणार नाही तुझं अहो गयात सांगतोय मी सोरो पितोय सोरो माका समजांग लागलो थैसून पितोय काय म्हणजे यात सांगतोय मी सोरो पितोय पिलोय आणि वाटेन चढांग लागलोय फुडलो पाय घट लायल्याशिवाय पाटलो की उतरू आणि समाज सोरो खाऊन पडलोय औशी शपथ सांगतोय निवाळल्याशिवाय मी केव्हा जागत आणि सोरूच आहे ना काय सांगू सोरो पितय होण्याची वेळ घालतोय तुझी औशी बापाशी नागाय नाही गो या सोरो माझ्या पैशाचं पितय माझ्यावर काय माझ्या औषध बाबाशी नाव घ्यायचं ना काय करतल तुझ्या औषध बापाशी गुंतलय माझं खरं सत्यानाश केले तुझ्या औषध आणि त्या तुझ्या औषध बापाशी गावलो कोण तो शंकर गावलो शंकराक बरोबर सांगतोय तुझ्या औषधी बापाशी खरं माझं सत्यानाश केलं खायची झक मारलाय आणि या हळकुणाच्या गाठीक शोळकून बांधलं नको लगीन केलं हुमऱ्यात पाय लायलं माझ्या हुमऱ्यात पाय लायलंय वरास जाऊच्या आधी औषधी बापाची चिकुटली उखळली म्हातारे होते म्हणून वर्षाच्या आधी उखळलोय कित्या मेली कशी मेली सगळी चौकशी केलंय कोणाकडे केलं तुझ्या मायरा जाऊन चौकशी हा काय काय सांगेन तुका खरंच सांगल्याने कित्या बाबडे खोटा बोलतले त्यांकाचा ऐका गेला जा बघल्याने ता सांगले खरं सांगेन तुका माका म्हणा लागले सोंग्या रे तुका बाबा फसायल्यानी रे औषधी बापाशी त्याच्या फसायल्यानी पुढाऱ्याने फसायल्यानी अगो तुझी जाल्ली स्वर्ग किद्या मोडाचा माका शेजाऱ्याने तुझ्या सांगला माहेरच्यानी अगो तुका कोणच हरा नसलो किद्या अगो ती तिकळा मगो माझ्या गळ्यात बांधल्या तिकळा शेजारी किद्या खोटा बोलत रे खोटा बोलले माझ्या मावशी बापाशी लगीन करून दिलं तर काय करा माहिती काय उपकार केले नी होय घातलं मी नाही उठलो ते काय केलं काय केलं कोण केलंय मातिया तुझी गदा इल्ल्या दिवसा माझे दागिने इकडे म्हणा बॉब मारतोय माझ्या नावावर मी बॉब मारतो काय करतोय गाडीच जळता बाकी काय नाही पेट नाही गाडीच जळता जागीने किर्या ऐकलं माका कापून माझ्या सोऱ्यात काय उंचळे मी दागिने इकडे मी नाही होणारचोय ना प्राण गेलो तरी खोटा बोलायचोय ना जातीचं मडवळच मी लोकांची कपड्याची घाण काढतोय आणि त्यांना थरथरीत करून दिसतोय मी काय नाही उठलोय पण दागिने किती ऐकलं अगो फाटल्या 10-12 वर्षात आवाटा गावागावात चोरीओ जाऊन लागले या बसान माझं मेनू शिजलं आणि ठरवलं
बिनो जोरान वारान खायचं आपण इकून खाल्लेलो काय वाट अरे तेव्हा काय ऐकलं मी ते इकडे म्हणजे दागिने सोन्यासाठी इकडे मध्ये मस्त इकडे तुका बराच हे नाही अजून तुझ्या घराकडे काय ना काय त्या तुझा पुन्हा दाखवलेला पाठचा उघडा होता मग माझा घर हो वाईट बरं माझा धमाका मोठा जेव्हा वारं वाव नाही तर उडताना जाताना नाही त्या दिसताना घरान वारो भराकच होयो वारो होयो होणार कसा ठेल उडताना नाही बाकीच्या घरात जाऊन बघो कसे घुसपटान मरतात ते आमच्या घरात बघो कोणाला काय जातात सगळं वारो माझ्या घरात वारो पाच मला लागताना त्या रवता नाही का तुझ्या काही एक काळजी करू नको काय पावसात लागा नाही मी काय बघतो सगळे दागिने विकले ते विकलं ऐकलं आता रावला तर एकच रावला नावाचा म्हणा ऐकला हो अबो मंगळ्या हायता गळ्यातला काढून जरी माझ्या असा हाती ठेवलं तरी औशी शपथ सांगतो इकूच आहे ना काय नाही इकूच आहे नाही ऐकूच आहे ना अजिबात इकूच आहे नावाचा नाही ठेवलं काय नावाचा उन्हांतर नाहीच नाही अगो किद्या इकूच आहे ना किती ह्या जर इकून गेलोय खंयतोच सोनार घेऊचो ना किती त्यांका मेल्याक सोन्याची पारकच असा गो अगो आता खऱ्या सोन्याचा नो खोट्या सोन्याचा पुन्हा अजून ठेवलंय गळ्यात त्याच्या आधीच मोकळा करतो माझा जीव कंटाळा सोनं घेऊन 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 आध्यात्मा केला झाला जेव्हा जर फुटला तर काय करूया ह्या केव्हा फुटता त्याची वाट बघता म्हणजे तुया मोकळा झालोय अगो ह्या मोठा कसा बघ डबडबता बघता या सोऱ्यांनो गजाळाचा ती सोऱ्याची ऐकलं अगो मी सोरो पिऊन गेले ना का सोरो कडक असता इतकी आमका माहिती माहिती असताना कडक असता उन्हात सोऱ्याला आम्ही पाणी ओततो आणि पितो गजाळ काय जातं काय झाली हे जे सोरे ऐकणारे असं ते आमच्यापेक्षा हुशार असताना ते त्यांच्याने आधीच सोऱ्यात पाणी ओतून ठेवलं आणखी आम्ही ओततो पोटात सोऱ्यापेक्षा पाणी जास्ती जातात आणि मग देवा देवा काय बघतलं काय काय ऐकलं काय सांगतो बरोबर माझी जर गजाळ करशी माझ्या कानारा हा तुका रान जायत तुझी तुझ्या औषधी बापाशी माका फसयले माझ्या औषधापाशी सोडूच नाही माझ्या औषधापाशी तर काय नाही काय करता नाका ते काकना आवळून कोणाला दाखायचं या सोंग्या मडवळात तुझी औषध खाल्ली कोले ये रे भावाजी कोणता पुढे रे भावाजी या भावाजीने खरा माझ्या खरा तो सत्यानाश केला सांगो आता कळला भावाजीच्या नावान किती वेळ मारतोय गो इल्ल्या दिवसा मी बारीक बघतोय पण तुका अजून विचारून पण आज विचारतो माका बारीक बघतो काय केलं मी सगळ्यात सांगो इल्ल्या खेपत्या शंकराच्या घराकडे तुझा काय काम त्यांच्या घराकडे हिरा काय काम काय तुझा पुराणी नेते पुढारी रे शंकरा अजून पुढार पाडच करतो शिवाजी वासुदेव लोंढे कमिटी अध्यक्ष उपाशी असा कोण असत काय रे खरं आता घरात माणसं असतली का घरा बांधतली वेळ मारशी साधू मारलंय मी मारलं घेतले रे बाबा वेळ मारता
पायाची चाळण केलं कोण गावकरी खडे घडल्या किल्ल्या काय काम साधारणशी केव्हा बाहेर पडलं काय होणार विचारतय ह्याची अरे बाबा या तरी विचार सगळा कसा तुका सांगा सुधरवणार नाही तुका ह्या जाऊन नाही उघडतय किती बाबा ज्याचा जळता ते का कळता 4 दिवस झाले स्वतः फिरतोय मी होता पण ह्यांना कोणता बसला गावच्या घालून गेलं कोण गावकरी कोण तू सांगतय ना राज दरबारा सुनील असे मी दरबार कोण तू माळी माळी अरे माळी आमच्या घराकडे गेली आमची बाग नाही काय नाही आमच्या घरकानी फुल तर नको कोण तिथे काय झाला काय कोण रडता रे आता प्रत्येकाच्या घराकडे जातोय कोण कोण रडसा म्हणतोय ना आमची घरकरांची रडसा ती भावाशी गदाल काय झाली माझी सासरवाट लांब घाटात वर्षासून 2 वर्षांनी आम्ही सासरवाडीत जातो लांब घाटाला आणि गदाल काय झाली तुला जमाच आहे ना त्याचा आमचे जे खटारी गाडीवाले होते ना ते घाटावर गेले काने पडायचे अजून असत ते शहराचे त्या खटारी गाडीवाल्याकडे तुमच्याकडे बरेच असत म्हणे तो हौशी त्या खटारी गाडीवाल्याकडे निरोप दिलो अजूनही देता ह्याच्या औषध थकयल्यान मनान निरोप दिले तर राहता औष मेली त्याची माझीच फर्स्ट गंमत झाली बापूस तो बापूस तेव्हा म्हणतोय काय उकळूच्या आधी आम्ही जाऊया काठी तरी घालून तुम्ही कसे काय हडे सांगले बाबा किती गेले माहिती काय सांगा तुका कोण तुम्ही उपाशी असा सगळ्या घराकडे जाऊन चौकशी करते कोण कोण उपाशी तुका फळावलो कुत्र कपाळावर मारायची आपल्या घरात असताना किद्या कोण उपाशी मी सांगान बघलो ऐकता कोण उपाशी माणसा किद्या सत्ता राजा वाढाव धान्य घालता पण तू कसं काय चौकशी काढून वाढाव धान्य घातलेली आता उपाशी असं काय आमच्या घरात कोणत्या उपाशी ना काय मानून लोक उपाशी कोण असेल का चौकशी कर माका 3 दिवस ऐकले मी आता जेवकच नाही उपाशीच असत पाणी ना अन्न नाही काय नाही खातालाय काय घरातच काय ना ते खाताला तरी काय माकाच सांगतो तू कसे पेटव सांगा बघ्या माकाच सांगतो कोणाला सांगा 3 दिवस जाय दिले तुझ्या काही काम ना पाण्याचा टेमचा घेऊन ना ते भावाश तू ऐकलं ह्या काय सांगतात 3 दिवस झाले पाणी सुद्धा खाऊन नाही माका एक सांग माका एक सांग जाबाळ माणूस नाही तर ठेव माणूस 3 दिवस उपाशी असतो पाणी सुद्धा पोटात जाऊचा नाही तो जागलो नाही तर बाळ माणूस असा तणतणीत बोलताना काय हतरून धरताना आता ह्या म्हणता मी 3 दिवस उपाशी असेल तुका पटला माका बाबा पटा म्हणतोय
हो. तुमका पट्टाला कसा काय? तुम्ही वाईट पाहतात ना वाईट राव हा ऐकले हो बाबडा आमचं अमित राणे आणि प्रमोद गवस ह्या भावाशीने त्यांना दिल्याने देवा बाबा त्यांचा आधी बरा कर आणि पारसून आमचा सोऱ्यासाठी दिल्याने काय दिसत ऐकले सांगून दिल्याने मग सोऱ्या गुन्हा सांग त्यांचं नाव बात करू नको सांगायला घ्यायचं अगो असे तोंडाचे गोडी जोडून ठेवलं पुन्हा हे बघ या प्रसंग माझ्याकडे घेऊन देता पुन्हा शेजारी बरोबर बरा मागामाया शेजारी तर खांजून सुखी असलो आपलं भय नाही दिरेश्वर भर गुन्हा नव्हता बरोबर शेजारी आमच्या घरात कोण नाही उपास खरं तर सांगते खोटा बोलू नको खरा सांग खरं तर सांगते तुमका काय सांगितलं काय नाही सांग नको काय हो घरात काय घडतं तर सांग नको सगळं सांग काय का सगळं सांगते ऐकले आज माका 3 दिवस आले मी आज जेवण नाही पाणीचा जेवण ऐकले आज त्याच्या अंगावर बोला नको पाठी राहून अंगावर फिरायचं पाणी काय करताय का ऐकाय कसं येताना त्याचे कान फुटले म्हणून तुका सांगत ऐकले काही एक खाऊ नाही माका 3 दिवस आले उपाशी असोय घरात नाही तर खाता तरी काय सांगायला केव्हा ते सोरो घेऊन साऱ्या पायी ऐकल्या उपाशी असोय 3 दिवस उपाशी हो मी आज सकाळी कपडे लागी करून बाहेर पडलोय 3 भाकरी घातलेलं तो काय झाले कोणी खाल्ली आणि कोण घातलो तुम्हीच काम झाल्या तुम्ही काय झाले मला गटला बनवून आणि तर मग होळार धुवू नको म्हणून सांगले ते खान गेला ते बाणान माकाच दिले तर कोणाला दिलं पाठी ठेवले असते बरं तू काय म्हणते भाऊ मौली हा चल माझ्या बरोबर खरे मी हरते तुका आता येऊन लागतो या वर्षी पण आम्ही येऊ मोही काढू मी हरतलोय काय झाला मी हरतलोय चल तुझ्या दादा येते तरच चल आमचा नको रागाच्या दरबारात येऊन जा काय मग एक सांग माझ्या चोराची गजाल तू करा सांगांग नसले नाही सांगा मग माणूस इलो की द्या कोणीतरी शेजाऱ्या पाल्याने सांगला असं असता सांगा येऊच ना 3 दिवसाचो उपाशी ती असं घरात ही मौली या असा काय म्हणून नाही ना ह्या म्हणता म्हणजे तिका मका घराची असा मी एकटा बाल म्हणून जाऊच नाही ऐकलं ह्या हो तुका राजाच्या दरबारात बोलय जातळय तू एकटा मी हा? मी कसा जाऊच बरं नाही काय सांग तू या पुढे जाते का मी या पुढे जा मी कसा पुढे जा मी आज जाऊ पुढे तुम्ही पुढे मी पासू अगो मी जर पुढे गेले तर पासून तुका कोण विचारतो म्हणून मी काय म्हणतो माझ्या आधी जर तू पुढे गेलोय तर सई सवाशीन गेली म्हणा तुझ्या नावान कोण आहे का वाट करतो कोणतरी माझ्या मनाची पण आता उभं हो उमलो कसं चिकाटलो सोडून चला जाऊया. कसं शिकले